लक्ष्मीपूजन उत्सवाचे फाटभुंयेर दिवचलच्या बाजारात फळांक भाव आयला। सध्या दिवचलच्या बाजारात व्हडा प्रमाणात फळां उपलब्ध जाल्लीं आसात। लक्ष्मीपूजन उत्सवा वेळार दुकानांत सयत चडशा घरांनी लक्ष्मी देवीची पूजा करतात। लक्ष्मीपूजन म्हणटकीच फळां जायच, देखून फळांक मागणी आसता। फळां खरेदीक नेट येतलो असो विश्वास फळ विक्रेत्यांक आसा। लक्ष्मीपूजनाक दिवचलच्या बाजारात 4 टन फळां खपतात असो विक्रेत्यांनी दावो केला। नवीन नवीन बरे न्यू माल फ्रेश आणि नवीन रेट वाढल्यात काय? रेट नॉर्मल रेट आमचे डेलीचे रेट प्रमाणात काय वाढून केळी बी सगळे बरे फ्रेश ते नॉर्मल रेट पण डिमांड असता डिमांड कशी काय नॉर्मल ते असतात फळावर बरे फळ आहे सगळे बरे पण फाल्या लोक येतले न्हू फाल्या लक्ष्मीपूजा सगळे सगळे फ्रेश आहे माल बरे वताल लोक पण दिवचलच्या साधारण बाजार पहिले आयले पाहिजे तोरा सुद्धा आयले पाहिजे तोरा म्हाका एक सांग दिवचलच्या बाजारात कितलो टन येता लक्ष्मीपूजेक लागून पूजे खातीर ते कल्लो सगळे फ्रेश माल आयले एक गाडी माल आयले बरे पण एक सगळे व्यवस्थित माल आयले 2-3 टन आजचेड असतात ते पाहून जाय सगळ्या थोडे लोकांक ते मिळाला तरी आता एक खातीर मातशे बरे फ्रेश माल आयले आता तुमकां गिरायक केन्नाच्यान जातले पण रेट नॉर्मल हा तेच रेट आसा म्हणजे डेलीचे कितें आसा तेच रेट आसा रेट काय वाडोवन सगळ्या नॉर्मल